आम्ही बोटार शाई लायतू आणि हे आमका थुकी लायतात. लढाईक जातं येतय तिया बाबा सरायचे दीस भाता पिकली. आताच्या दिसांनी कोय तिगून आणखी खंय जातलं. भाता पिकली ती कोण कापतलो आजो तुझो. आताच्या दिसांनी हातात कोयती आणि कपालार तापती. मग तुझं म्हणणं काय पाऊस लागा होयो. अरे बाबा तो जाता तो जाऊन एकदा तोंड घेऊन त्याचं नाव काढू नको परत. जिला शेतकऱ्याच्या जन्माक या निमरांग आणि पावसाक बेन कसा जाताला आज केला तर फाल्या गावताला. आमच्या शेतकऱ्याच्या जन्माक थारो असा. गणपती म्हाळ दसरे करून कमार मोडली तरी भाता कापूक मात्र कमार घट बाना होई. एकदा नया केला का आम्ही भाता कापूक मोकळी. तर नवीन गाडी आहे नवीन कपडे नवीन सोना घेऊन करतो ता नया नाही. आमचा नया म्हणजे काय तर आम्ही मातयेसून पिकयलेला सोना ता आमचा नया. एकदा हुनरवेग आणि दसऱ्याक मुहूर्त करून पोसल्या भाताची पूजा केली का आमच्या घरात आणि दारात भाताची तोरणा लागतात. मग त्या भाताचो पहिलो घास खीर करून आम्ही देवाक उपार दाखयतो. त्याचो मान पहिलो जाणत्यांनी काय वगैरे रीती भाती केले काय. देवाचो मान झालो काय ढोरा वासरा जागेचो रखवालदार ह्यांचोय आम्ही मान करतो. सरते शेवटी एक कवळी भाताची शवान त्या किड्या मुयांच्या नावाने ठेवतो. हो आमची ही उघड्यावरची संपत्ती त्यांच्या नित्त राखली. त्यांका विसरण कसा जाताला सांगा. आता तुम्ही म्हणटाल्यात ह्यो असो अवतार करून ही भात कापूक खंय जाता तरी ह्या मरणाच्या नेमराचो ह्यो असोच अवतार करूचो लागता. ह्या शर्ट जी लिल्लो गणपतीक मा तेव्हा त्यांनी ठेयला. म्हणागलो कसो आई भात कापताना तुका गावताला. ही असली फुल शर्टा नाही घातली मा तर ते कवळे उचलताना हात छाप फाळान जातात. ह्यो गोगले ठेवतो माहिती हा नको जाल्ल्या या गियाक. लोकां म्हाका हसतली नाय म्हाताऱ्या बायल्याक घुंगुरवाळे. व हाली लोक असो अवतार करतात का भात कापूक जातात काय दरोडो घालूक जातात ताच कळना नाही. तो अण्णा नायक तडे कलमा लायता आणि फाल्यां भात कापताना हात कापले का आमकां अशी हातार कलमा माना होई. तुमकां सांगतय भात कापना ताटात वाढलेलो भात जायना इतक्या सोप्या नाही असा. निस्ता घामटा निघता. सरायच्या दिसांनी पायाक चाका लागल्या की फिरायचा लागता. सराय सोपासर तोंड निस्ता काळाकीट जाता निस्ता मडकेचा पोन. तुमकां एक गंमत सांगतय त्यास्ता असाच काळोख पडाक जीव टाकून इलय आणि खळ्याच्या पेळेर बसलय. तर आमच्या म्हातारेक काय वाटला ती वतारा ती भंगालाई करतात ती इली म्हणान घरातले फुटके प्लास्टिक कळशे बाडले सगळं हाडले माझ्या पुढ्यात ठेवलेन आणि मग सांगता अगो ती तुका वळखत नाही मी. दोंपारच्या पाराक घडाम घडूम म्हातारीवरती गुणे घालूक लागली काय हातातलो घास ताटात टाकून धावाचा लागता पॅन काढूक. 2 घटका मारग नाही. 2 घटका तकली तेक्षी तर सुद्धा मारग नाही. कापलेल्या भातार जर पाऊस पडलो तर त्याचो सत्यानाश झालो. पण म्हणतात मा घोवान मारला आणि पावसान झडला तर सांगतलंय कोणाक सरकाराक. तो डोळे आसान आंधळ्यासारखो आणि कान आसान बाहेऱ्यासारखो ताका काय सांगतलं. म्हाका सांगा हय ते मोठे मोठे रस्ते मोठे मोठे प्रकल्प काय चाटूचे असत गोडला. आपला मूळ काय शेती तर शेतीकडे ह्यांनी लक्ष देऊ होयो ना. शेतीकडे लक्ष दिल्यान आणि शेतीसून 4 पैसे गावले तर हे ते उठसूट मुंबईक जाणारो माणूस गावाक रावतलो आणि शेती करतलो ना. तर नाही ता नाही जमना आहे का. त्या इल्ले ताई माई अक्का करीत दारार पाय ठेवल्याबरोबर मी जिलाक सांगले रे जिला लाय तो व्हिडिओ. गेल्या वर्षा मोठा मोठा काय सांगलेले ना तेचो. हो ह्यांच्या बोलण्याक जे भुलले ते शाप पल्ल्याक लागले. आम्ही बोटार शाई लायतू आणि हे आमका थुकी लायतात. आता जर ह्यांका सांगशीत माझा भात झोडून दी तर सुद्धा दितीत. पण एकदा ह्यांचं काम झाला काय मग तुका दाया डोळ्यान बघूचे नाही. कसा असता घरात भय घरकारणीचो गावात भय गावकाराचो रानात भय देवताराचो रात्रेत भय संकासुराचो आणि हाली त्या सोशल मीडियावर भय स्क्रीनशॉटचो. तसो ह्या दिसांनी आमका भय कुसुंड्याचो. ओ बघूनच थरथरणी भरता. त्या ईडीच्या चौकशी सारखे भाताक चिकाटतात. मोठे लोक कसे ईडीच्या चौकशीक भियातात तसे आम्ही त्या कुसुंड्यांका भियातू. ती ईडी न्हय ती हाली ऐपतीपेक्षा जास्त साठयला का पाठी लागता ती ईडी. ओ चिमटेत जो एक चुकान गावलो तर बॉम्ब मारूची पाळी. भात कापा कवळे करा पेंडका हाडा उडिया करा मळणी घाला. शेती म्हणा घेता पण ते 17 याप असत. त्याच्यात करूनही जर रेड्याची मळणी घातली तर त्याच्या पाठी सूप घेऊन धावाचा लागता
आणि धावता धावता गवतात गोंदवान पडात कितक्या लोकांची तोंडां शेतात काळी झालेली असत. तुमकां सांगतंय त्या तळेकांनीक सांगलंय, बाई 4 दीस म्हाका मदत कर भात कापूक. तर हिची 17 निमता सांगता कशी, खंय कामेऱ्या शोधतय, मसना घे. म्हाका मसना घेवक परवडली असती तर हिच्या हातापाय मी पडलं असतंय काय. आणि मसनार शेती म्हणजे काय, 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचो मसालो. आणि जरी ही इली तरी काय उजवडाची कोलती नाही, येतली आणि मेरे गजाली मारूक बसतली. तर म्हणतात ता करणारा करता आणि मेरे व्हायला फकाणा मारता, असली हिची गत. फाल्यां 4 दिसाक फाव वेळ झाले का सगळ्यांच्या आधी येऊन भाताक नंबर लायतली घराकडे. मी काय म्हणतय, खोपान दिला मा देवान तुका तर कर ना शेती. सगळ्यांनीच जर शेती सांडली तर फाल्यां वशेदाक सुद्धा गावठी फाव गावाचे नाही खंयसर. सांजचा कोंबडा कापशीत आणि कोंबड्यान वायट क्वायक केला काय आवाजाबरोबर अर्दो आवड लागी जातलो, पण कामाक बलोक जा या कोण येवची नाही. फाल्यां भाताची रास खळ्यार दिसली काय हेंचे डोळे कमकमतले. मग हे काय म्हणटली, अगे बाये कितक्या पिकला अंनू, खोऱ्यान पैसो वडतली. ओ हेंका खळ्याची भातावरची रास दिसता, पूण वरासभर मरमर मेलय ता मात्र हेंका दिसना नाय. तुमकां सांगतय, कुपानार 3-4 रुपये ते गहू तांदूळ गावल्यापासून ही लोकां झाली आळशी, शेती करूक बघनत नाही. आणि शेती नाही तर पदराक धोर वासरू नाही. तुमकां सांगतय, खंय सणासुदीक शेण काडूक जाशीत, आता शेण खंय करून काढतात म्हणा, पण माझ्यासारख्या चुक्याद्रा कोण आसात तर योग थापो गावना नाही शेणाचो. पूर्ण आवाट फिरशीत तेव्हा खंय 2 थापे गावतले शेणाचे. शेती करूची तर पदराक आपल्या 4 माणसां वय. ओ कामेऱ्याक तर गावनत नाही आणि गावली तर ती परवडणत नाही. तुमचा ॲलेक्सा पण नाही शोधूक शकना कामेऱ्यांका. बाय साहेबीनी कशी 11 वाजता येतली, चाय पितली, मग कुणक्यात वनावतं धुनासर पेजेचो टाईम झालो. त्याच्यात ह्यांका 50 पावटी पान सुपारी खावई, पाणी पिवई, उन्हासरीले दोंपार. जेयली का ह्यांका 2 घटका दुखला वया. कसली असल्यानी कामां करतली. आणि झिलगे जर असले तर त्यांका सांच्या कॉटरा दिवई. आंगमास त्यांचा मोडान येता. म्हाका सांगा, बायल माणसांचा आंगमास मोडान येणार नाही हो. ती सुद्धा शेतात राबतली आणि घरातही जाऊन मारा व्हाय त्यांका. तुमकां सांगतंय, आमच्याकडे एक घर असा, त्यांच्या गे लावणेक आणि कातरणेक कोंडेक जावक बघनत नाही. कित्याक विचारा, हो नाश्त्याच्या नावार 4-3 नकट्या येदी पार्लेजीची बिस्कुटा आणि पुटा पाणी, पेजेचो ठाव ठिकाणू नाही. आणि सासू जवळ सांगणं नाही तांदूळ कितके घालूचे, तवसर सून वडी काढून विचारत रावतली, आईनू तांदूळ कितके घालू, आईनू तांदूळ कितके घालू. माणासऱ्यांचो जेवणाचोय पत्तो नाही. तुमकां सांगतंय, आजकाल शेती करण्यापेक्षा मजुरेक गेल्ला परवडता. खाऊन जेवून GST न कापता 300-400 रुपये गावतात. आणखी काय व्हाया. हो काल तो संक्रो येयलो आणि म्हाका सांगता कसो, वहिनी 200 रुपये दी, तुझ्यागेर फाल्यां पॅन कांका येतंय. मी म्हटलं आयतो येयलो सोडा कित्या म्हणान खंय खाची कोपऱ्यातलेलं पहिले 200 रुपये काढून दिलंय. सकाळी चाय भाकरी करून याची वाट बघतय, ह्यो भंगलो येतलो. हो ह्यो बेवडो, ह्यो खंय तरी पिऊन गुटली केला नसतलो. आमच्या हेंका माहीत नाही असा पैसे दिले ते ऐकल्यात, नाही तर माझी 70 पिढी धुतले. बरं ह्या पोरांका सांगशी 2 घटका मत्ती घ्या रे, तर नाही ऐकायचे. टायमार पाहिलेचा गिळूक मात्र व्हाया हेंका. तर म्हणतात ता फुकट गावता भाकरी तर कित्या करू चाकरी. बरं हेंका पॅन्टका घेवक सांगशीत तर ह्यांचे हेअरस्टायली खराब जातात. ते असे कोमे काढतात आणि सरड्यासारखो कलर काढून फिरतात. त्या तकलेर योग त्यालाचो थेंबो नाही केवा. हेंका तो मोबाईलच सोडवत नाही. आणि चुकान जर कुणक्यात उतारले तर आधी फोटो काढतले आणि मगे वनावतले. मगे तो दिवसभर मोबाईल किनी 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 वाचता. मगे ह्यांच्या बाईचो काय म्हणतलो, तियेत हेंका लाडावून ठेवलंय. तर म्हणतात ता सांगल्यापेक्षा केल्ला बरा, नाही तर नाग आपटून मेल्ला बरा. बरा बाबा पुता सोन्या करून पॅनका घेतल्यानी तर सरळ वाटेन केव्हाच जावचे नाही, आड वाटेन जातले. कित्याक कॉलेज असून येयलेल्या पोरांनी बघल्यानी तर हेंका हो त्यांचाय चुकना नाही. आजकाल शेतकऱ्यांच्या पोरांची लग्न होताना नाकीनो, कोण आधी पोर दिवक बघणं नाही. त्या आजकालच्या सगळ्या पोरांका नोकरदार होय. माझा चेडू आधीच सांगता, ती तुझ्या घराक शेती केलंय म्हणून गोवाच्या घराक शेती करूचं नाही, म्हाका नोकरदार होयो. तर म्हणतात ता हाय रसा मा, आवस रडता रोवाक आणि चेडू रडता घोवाक, तसली यांची गत. थोरलो झील म्हाका सांगता, खंय मरमर शेती करतात, तुमका लागता काय, इन बिन 3 माणसां तुम्ही, तुमका मी पैसे पाठयते. आणि कामेऱ्यांक आणि खताक पैसो घालताल्यात, त्या पैशाचो तांदूळ हाडल्यात तर तुमका वरासभर खाऊन सोपाचो नाही. मी म्हटला, झिला तुझ्यासारखो हिशोब जो प्रत्येकान घातलो तर फाल्यां खातलंय काय. पैशान सगळा इकत गावता रे, पण पिकयलंय तर इकत गावताला ना. हयतो जो तुझा हिशोब असा ना, त्याची बाकी मात्र पडीक येता. आणि पडीक म्हणजे 0, आणि ज्याची बाकी 0 तो यावर काय कामाचो सांग.
एकदा जमीन पडीक रवली का दलालांच्या काट्यार मुटके दितली ती आणि मग गिरायका योग चालू. मग तीच जमीन केरलावाले घेतलेले आणि त्याच्यात सोना पिकयतले. शेतीत सुद्धा पैसो असावो, फक्त हिंमत आणि करणाऱ्याची मेहनत होई. फाल्या नजा हळू झाला का पेजेक तरी आपल्याकडे तांदूळ होय ना. पण त्याका मी सोमता सांगलंय, बघ माझ्यात घोपान असा तवसर मी या शेती सांडूचंय नाही, मी या शेती करतलेच. आणि कसा हा त्या मंदीमुळे तुमचे नोकरे आणि धंदे बंद जातील, पण शेती मात्र आपण ठरवल्याशिवाय बंद जावची नाही सा. तुमका काय गजाली ऐकाक मत्तीक मात्र एक गिरड येवच्यात नाही, तर इतक्या माझे 2 पाता कापून झाले असते. चला जातोय, देव तुमका शेती करूची बुद्धी देव. आणि याक सांगतोय, तो जो व्हिडिओ असा तो लिंक शेअर करा. डाउनलोड करून जर शेअर केल्यात तर ह्या कोयती बघल्यात मा सोलून काढतले तुमका.